आजच्या सोलकडीच्या प्रकाराचं नाव आहे लसूण मिरीची सोलकढी। त्यासाठी लागणारं साहित्य 8 ते 10 कोकम अर्ध्या वाटी पाण्यात भिजवत ठेवायचे आहेत। ओल्या नारळाचं किसलेलं खोबरं 1 वाटी, 7 ते 8 लसूण पाकळ्या, मिरी, चवीपुरती मीठ, पाणी। मी आता इथे खोबरं, लसूण आणि मिरी हे पाणी घालून मिक्सरमध्ये एकत्र वाटून घेणार आहे। खोबरं, मिरी आणि लसूण याचं वाटप तयार आहे। आता आपण कोकममध्ये मीठ घालणार आहोत। आता इथे वाटून घेतलेल्या खोबऱ्याचा रस पिळून कोकममध्ये घालणार आहोत। अशा प्रकारे खोबरं व्यवस्थित पिळून घ्यायचे आहे। अशा प्रकारे कोकम व खोबऱ्याच्या रसाचे मिश्रण ढवळून सोलकढी तयार आहे। सोलकढी पिण्यासाठी किंवा भाताबरोबर सर्व करण्यासाठी तयार।